की जर लाठीचार्ज झाला नसता तर मोठा उद्रेक झाला असता, म्हणजे पोलीस इंटरॅक्शन जे होते गृहमंत्र्यांनीच मराठा कार्यकर्त्यांना लाठीचार्ज करायला सांगितला होता का? असं होऊ शकत नाही। देवेंद्रजी हे अशा मनाचेच नाही आहे आणि अशी नीती नाही आहे। काहीतरी गैरसमज तयार करून त्या ठिकाणी देवेंद्रजींना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात आहे। शेवटी देवेंद्रजी हे मराठा समाजाच्या मागे खंबीरपणे उभे राहणारे नेते आहेत। कालच्या घटनेला कोणता उद्धार मानता? साहेबांनी अशी टीका केली की एक फूल दो हाफ यांना या आंदोलनाची कल्पना नव्हती का? अरे बाबा, त्या उद्धव ठाकरेला तोंड रे का बोलायचं? उद्धव ठाकरेंनीच मराठा आरक्षणाचा सत्यानाश केला, बट्ट्याबोड केला। आणि उद्धव ठाकरे जे आहेत ना हे फेसबुकवर राहणारे नेते आहेत। आता ते जरा बावचळल्या परिस्थितीत बाहेर निघाले आहेत, त्यामुळं त्यांना तसा बोलायचा अधिकारच नाही आहे। मराठा समाज जे मागणी करते ती मागणी योग्यच आहे, मराठा समाजाची मागणी पूर्णच झाली पाहिजे, पण उद्धव ठाकरेला मात्र या बोलायचा अधिकार नाही आहे। ज्या नेत्यांनी इतके वर्ष सरकार चालवले आणि 2.5 वर्षात खास करून त्यांच्या 2.5 वर्षाच्या उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टात बाजूने मांडल्यामुळे मराठा आरक्षणाला त्या ठिकाणी डॅमेज झाला आहे। पण मला विश्वास आहे शिंदे फडणवीस आणि पवार सरकार हे मराठा आरक्षणाकरता पुढे जातील। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।